जिया डोले हौले हौले. नाही ते तिकडे पाय टाका, तिकडे पाय टाका. हा हा असं म्हणजे एक आपण दाखवायचं की चालवतोय. दिसत वरती असं. तिकडे आता पुढे या. तुम्ही तिकडे जा. तुम्ही तिकडे जा. परत गणपतीला दिवाळीला वा वा, एका सायकलवर 5 जण बसली. चला, रुटीन वर्क बघा इकडे चालू आहेत आणि इथे किती बाईक्स उभे आहेत बघा सर्वांच्या लाईनीतून. गाड्या आपल्या टूरला गेल्या आहेत आणि इथे आमची क्लिनिंग होते बघा. पूर्ण झाडू लादी करणार, पूर्ण व्यवस्थित एकदम चकाचक करणार. आज बघा कोणतरी नवीन आले आहेत आमच्या इकडे. काय व्हॉट्सअप करू? जेवणाचा ना? बघा आमचं आता लंचचा व्हॉट्सअप करायची वेळ आलेली आहे. सर्व क्लिनिंग बघा कशी मस्त होते. इथे बघा हे आमचं वेल्डिंगचं काम करतात. हे काय करतो आम्ही, तर गोल्डन रूममध्ये फट आहे बघा, ती फट आम्ही आता भरतो आहे. ती म्हणजे AC कूलिंग पण व्यवस्थित होईल आणि कोण आतमध्ये असं जाणार बिणार पण नाही. तर ह्याच्यासाठी बघा लोखंडी घेतलं आहे. हे काय मारतो हे? प्रायमर आहे ना? मग ह्याच्यावरती मग पेंट लागतो ना? पेंट लागेल. ओके, बघा हे पूर्ण लांबलचक आहे ते आम्ही इथे बसवतो खाली. म्हणजे ही गॅप भरली जाईल आणि AC ची कूलिंग पण होईल आणि आतमध्ये काही जाणार पण नाही. टेम्पररी आम्ही बघा असे कपडे लावायचो. ते बघा इथे फायनली गोल्डन रूमच्या बाहेर आम्ही सर्व व्यवस्थित पट्टी लावली आहे बघा. आणि काम असं एकदम व्यवस्थित वाटतं, असं एक्स्टर्नल लावलेलं वाटत नाही. आता बघा दरवाजा जरी आपण आतून उघडूया बघूया. हां, थोडंसं खाली बघून चालायला लागेल, पण ती हवा आणि किंवा आतबाहेर होणार नाही कायच. हे बघा आता ह्याला पट्टी मारायची, कारण ही एक मध्ये गॅप राहिली बघा. असे सर्व काम आपले असतातच. चला इथे हे काय सुरमई आणि नाही सॉरी, मोडवसा मासा आहे ना? ते त्या साईडला मोडवसा मासा आहे बघा. हे सर्व फ्राय होतोय. आणि हे काय कोळंबी पीस, बोंबील, बांगडा, हे कॉम्प्लिमेंटरी सर्व बोंबील आहेत ना आपले. बांगडा पण कॉम्प्लिमेंटरी आहे. हे फ्राय पीस पाहिजे आपले हे जे कोळंबीचे, आणि मोडवसा मासा, आणि तिथे काय हे सुरमई. ओके, तुम्हाला एक माहिती देतो. रत्नागिरीमध्ये एक स्पेशल मासा असतो, त्याचं नाव आहे मोडवसा मासा. तो आपल्याकडे 400 रुपये किलोने अवेलेबल होतो. मी आता 1.5 किलो आणला होता. आणि ह्याला म्हणतात मोडवसा थाली. मोडवसा थाली पण मी तुम्हाला दाखवतो बघा. मोडवसाचे असे 2, 3, 4 पीस आपण देतो, जसे साईजच्या प्रमाणे अवेलेबल होतात. हे बघा, हे सर्व मोडवसा मासा आहे फ्राय केलेला. हा वेगा मासा, जसं गोव्याला चणक मासा फेमस आहे तसं रत्नागिरीला मोडवसा मासा फेमस. ही मोडवसा थाली, ही दुसरी मोडवसा थाली. आणि त्यांना मोडवसा नको म्हणून आम्ही त्यांना बांगडा देतो आहे. आणि त्यांना एक स्टार्टरमध्ये बघा कोळंबी फ्राय पाहिजे. आणि ही कोळंबी पण बघा आपली जम्बो कोळंबीसारखी आहे बघा, एकदम मोठी. 12 पीस आपण व्यवस्थित दिलेले आहेत. तर ही आजची आपली गोल्डन रूमची ऑर्डर आहे बघा एवढी. चला, हा आमचा दुसरा रूम. हां, ठेवा तिथे. लास्ट टाईम ठेवलेला ना, तिथेच ठेवा. आणि ह्याचं पेमेंट केलेलं आहे वाटतं मी, हो ना? ते बघा आपलं ट्विन 2साठी पण आपला AC आलेला आहे. सेम 1.5 टनचा AC आहे, जसं आपण ट्विन 1मध्ये बसवलेला आहे. आणि हा रूमसुद्धा बुक आहे. ठीक आहे, चला आपण आता बाहेर जाऊया. बघा आमच्याकडे जादू होतं बघा. पाणी स्टोरेज बघा आम्ही कुठे कुठे करायला ठेवलं बघा. लोखंडातून पाणी यायला लागलं बघा. कुठून राहायचं म्हणतो हॅवी व्हायचं, तर आम्ही एक होल मारायला सांगितलं ह्यांना बघा. कंटिन्यू पाणी, कितीतरी पाणी साठलं, म्हणजे खाली पूर्ण पाणी साठलं आहे त्याच्यात, पावसाचं पाणी. तो आता सेम ह्याच्यात पण. चला सेम इकडे बघा किती पाणी होतं बघा. चला का की हे काय चहा, इकडे गवारीची भाजी आणि आणि आपल्याला काहीतरी अजून पाहिजे होती ना, पालेभाजी नाही, पालेभाजी आणायची आहे. ओके, म्हणजे माझं काम आहे पालेभाजी आणायचं. अजून तुम्हाला एक दाखवतो बघा, स्टेप बाय स्टेप आम्ही इथे अजून एक काम करून घेतलं. इथे बघा त्यांनी एकदम व्यवस्थित भरपूर मटेरियल वापरून आमचे हां बेस्ट ऑफ द वेस्ट म्हणतात ना, ते टाकावरून टिकाव. हे बघा हे सर्व आमचे वेस्ट म्हणजे एक्स्ट्रा मटेरियल्स होते. त्यांनी बघा कसं डोका लावून, आणि हे पहिलंच होतं पण ते निघालं होतं आमचं.
त्याने किती व्यवस्थित बघा, म्हणजे आम्हाला मटेरियल खर्च काहीच नाही, ह्यांची फक्त आम्हाला मजुरी द्यायची आहे बस. बाकी एकदम व्यवस्थित काम केलेलं. आता चढायला पण आम्हाला सोपं आहे ना. झालं ना रेडी? ओके. हे बघा एकदम मजबूत. आता समजा कोणाला व्यवस्थित जरा वयस्कर असेल चढायला जमत नसेल, ह्याला पकडून तुम्ही व्यवस्थित वरती चढू शकता. आणि इथे बघा मम्मी तुम्हाला वॉकिंग करताना दिसते बघा. आणि तिथे आपले गेस्टसुद्धा वॉकिंग करायला गेलेत बघा. इथे संध्याकाळचं वॉकिंग करायला एकदम सुंदर, एकदम छान. आणि इथे आपली गेस्टची गाडी आहे बघा. हे बघा, हे आता संध्याकाळचे 5:30-6 वाजलेत. किती छान वाटतं बघा. तिथे सनसेट झालेला आहे बघा. पण तुम्ही आलात की तुम्हाला असं बाहेरसुद्धा लावून देऊ शकतो. तुम्ही रिलॅक्स होऊ शकता किंवा झोपूसुद्धा शकता इथे बघा. बाबू कुठे गेलेला फिरायला? या आमच्याकडे आलं तर वापरा आमची ॲक्टिवा फिरायला. खरं आणलं नाही, हे तर आपलं याचं आहे तसंच. आता बाबूनी दिला नाही तर त्यांचं आहे ना, मला दिला. वा मजा आहे मग तुझी. तो तुम्हाला खाऊ आणलाय आजीला. केक त्यात राहिला. तेच मी विचारलं राहिला. हां, आज आपल्या इकडे बर्थडे आहे तर ते बाहेर जातच होते ना, त्यांना बाहेर मी बोललो जरा एक माझी हेल्प करा, केक आणून द्या मला. अरे बाबा फ्रुटी आणली, लवकर घेऊन जा. माकडं घेऊन जा तिला. माकड येणार घेऊन जाणार. जा लवकर. दीदीला देता, तुझ्या दीदीला दे. इथे बघा आपल्या गेस्टचा बर्थडे आहे आणि ते आज त्यांचा सेकंड व्हिजिटसुद्धा. आणि ते बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी तुम्ही खास इथे आलात ना. आणि दोघांचा सेम मंथमध्ये बड्डे आहे. पार्टी पुढे 2-2 दिवस आहे तर आम्ही मधला दिवस चूज केला आहे त्यांचा. ओके, तर तुमचा बड्डेची डेट सांगा आम्हाला. 8 नोव्हेंबर. आणि तुमचं 4 नोव्हेंबर. आणि बाकी बघा आमचे मंडळी बघा कसे चष्मे विस्मे घालून रेडी आहेत बघा. म्हणजे कोणाचे चेहरे ओळखायला लोक इकडे. चला रेडी. सर्वांच्या हातात गन दिलेली आहे बघा. मी कोणाकोणाला दिले. रेडी. आता 3-2 काउंटवर हॅपी बर्थडे स्टार्ट करायचं. 3-2. आणि तुम्ही कट करायला काय घेतलं की नाही? हाय. चला 3. ओवाळताय? हा ओवाळा. आम्हाला कसं केक खायची घाई लागली ना. हॅपी बर्थडे बोलला ना की उडवायचं ते. कोणाच्या पण घर उडव. चांगलं ना. आई मुलीचं एकाच महिन्यात बर्थडे, एका केकमध्ये सर्व झालं. बाबू लक्षात आहे ना, हॅपी बर्थडे झाला की हात टाकायचा. सर्वांनी रजिस्टर करून ठेवा इकडे आमच्याकडे. वा. चला सर्वांनी बुकिंग करून ठेवा इकडे. चला रेडी. ओवरला बस. चला अजून थोडे जवळ या. काय हा मला जरा विचारू दे, काय बड्डे विश असते तुमची? काय विश आहे तुझी बड्डेची अशी आज? बघा रिअल होऊ शकते, एवढे जरा माणसं आहेत. कोणाच्या तरी पॉवरमध्ये असेलच रिअल करायचे. बोला काय पाहिजे बड्डे गिफ्ट काय आहे किंवा विश काय आहे? विश म्हणजे गाण्यात चांगलं. हां, तुम्हाला एक सांगायचं, जेवढे आपले नवीन गेस्ट आहेत ना, हिचा आवाज भरपूर सुंदर आहे. लास्ट ब्लॉगमध्ये एकदम सुंदर गाणं, एकदम सुंदर गाते. तर आज गाणं गाणार आहेस? ओके. आणि मॅडम तुमची काय विश आहे? लेकीची विश पूर्ण होऊ दे. आईला काय पाहिजे? बरोबर. चला काउंट करतो. 3, 2, 1. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. जेवले नाही वाटतं तुम्ही आता? चला केक बरोबर एक दुसऱ्यांना, मग आम्ही खायला येतो पुढे. तर कसं वाटलं टोप्या घालून? कुठे गेले बाबू? तुझा बड्डे कधी आहे? उद्या. मग आता बड्डे केले झालं बघा. इस्रायलवरून डायरेक्ट विश आली आपली. आता हिचा एकदा गाणं आहे का? भरपूर सुंदर गाते, भरपूर.
बघा तिकडे स्वीट डिस्ट्रीब्युशन होतो आहे. आणि तुझं नाव सांग आम्हाला. स्नेहल. स्नेहल. आणि कोणतं गाणं गाणार आहेस? नाव गाण्याचं नाही, आता कट नाही करणार. आता तू मला सांग, तू कोणतं गाणं गाणार आहेस? हृदय प्रीत जागते. ओके, रेडी. चला, तुझ्या सोयीनुसार तू गा, सुरुवात कर. वा, चला सर्व कसं वाटलं सर्वांना असं गाणं तिचं? आवाज कसा आहे तिचा? एकदम सुंदर आहे. केकपेक्षा गोड आहे. वा वा, छान. आता अजून कोणतं हिंदी सॉन्ग? आता जशी इथे आमच्याकडे फिमेल सिंगर आहे तसे आमच्याकडे तिथे मेल सिंगर पण आहेत. हां, उलटी टोपी घालून बसले. नाही सर, तुम्हाला एक तुम्ही बोललात ना गाता, तुम्ही सर चांगले गातात ना. चला, आता तुझं सेकंड सॉन्ग कोणतं? हां, बोल. वा वा वा, छान छान छान. नाही सिंगर चांगले, आमचे बॅकग्राऊंड म्युझिक कशी होते? एकदम सुंदर, एकदम छान, मस्त. थांबा. चला आता का सर कोणतं गाणं गात आहे? नाही, एक इस्रायलमध्ये गाणं होते ना तुमचं कोणतं तरी? मराठी गातात? नाही, कोण इथे अजून कोणाला चांगलं गाता येतं? चला, आपण आपल्या फॉरेनर जरा, तुम्ही फॉरेनर्सच झालात ना आमच्यासाठी. मग कसं वाटलं आमच्या इंडियाचा रसमलाई केक? हाय का इस्रायलमध्ये आमच्या इंडियासारखा केक? म्हणजे इंडियामध्ये तुम्हाला हा केक, इस्रायलला गेला की हा केक लक्षात राहणार. मग चला सर, तोपर्यंत झालं कोणतं बोलताय गाणं जेवल्यावरती? आणि बघा, स्पेशल बॅकग्राऊंड म्युझिक द्यायला आम्ही ठेवलेलं तिकडे बघा. काय बाबू आहे बघा, हिला बिझी ठेवलं आम्ही खात. तू नाही, गाणं छान होतं, एकदम मस्त होतं, एकदम सुंदर गायलीस तू. चला मग आता जेवायला. चला, आपल्याला केक आलेला आहे. थँक्यू. या सर्वांनी केक खायला बघा, रसमलाई केक. सर, आता तुमच्या समोरच मी कॅमेरा ठेवला आहे. चला, आता इथे बघा आपले गेस्ट आहेत, होमस्टेमध्ये राहिले. तुमचा अनुभव सांगा आम्हाला. खूप छान होता. आमच्या मुलांसाठी स्पेशली तर एकदम छान आहे. सगळ्यांनी या, नक्की आवर्जून भेट द्या. बघा तुम्हाला काय एक्सपिरियन्स येतो आमच्याशी शेअर करत असा.
हा खूप तुम्हाला छान आहे, अगदी घरच्यासारखं वाटतं, काही नवीन वाटत नाही इथे. आणि मेन आपल्या मुलांसाठी जेवण खाणं, इथे काही फॉर्मॅलिटीज नाही आहेत. जसं तुम्ही तुमच्या घरी राहताय तसं इथेही तुम्हाला तुमच्या घरासारखंच वाटेल, ही आमची गॅरंटी. आणि सरांना कसं वाटलं? एकदम फर्स्ट क्लास. आमच्या मुलांनी तर मामाचं घर बनवूनच टाकलं इथे. हा. चला थँक्यू, तुम्ही पण आलात ना, आम्हाला भरपूर छान वाटलं. आणि या परत सुट्टी काढून. आणि हां, यांचं तुमचं प्रोफेशन सांगू मी? बघा, ह्या मॅडम डॉक्टर आहेत आणि या हे सर केमिस्ट्रीचे सर आहेत, म्हणजे प्रोफेशनल आहेत. नाही, तुम्ही आलात ना टाईम काढून, आम्हाला छान वाटलं. या कोकणात परत कधीतरी. नक्की नक्की. चला. इथे बघा हे रत्नागिरी रेल्वे स्टेशन, रात्रीचं बघा कसं एकदम सुंदर वाटतंय बघा.